हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 8वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा. हरे कृष्णा हरे कृष्णा सगळ्यांना. हरे कृष्णा. सगळ्यांना विनंती, आपले माईक ऑफ करा. हरे कृष्णा. खूप छान. प्रणाम मंत्र झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 18वा अध्याय, शेवटचा दिवस. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू, ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत, त्यांचे खरंच खूप खूप म्हणजे किती आपण धन्यवादही त्यांना म्हणू शकत नाही की आपण घर बसल्या ऑनलाईन गीता शिकलेलो आहोत. आजचा आपला बोलता बोलता 18वा अध्याय, मोक्ष संन्यास योग, त्यागाची पूर्णता. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवक ह्यांसाठी की ज्यांच्यामुळे ज्यांनी नामनिष्ठ दास प्रभू यांची प्रेरणा होती, पण ती प्रेरणा जी प्रत्यक्षात उतरवण्याचं काम ज्यांच्यामुळे शक्य झालं, अशा सर्व कृष्ण सेवकांना आजची 38वी बॅच सुद्धा आपली उत्तम पद्धतीने संपन्न होत आहे. अशा ह्या सर्व कृष्ण सेवकांना मी साष्टांग वंदन करून आपण पुढे जाऊया. आपला आजचा मोक्ष संन्यास योग, त्यागाची पूर्णता. खरं सांगायचं झालं तर भगवद्गीतेचं जे ज्ञान आहे किंवा भगवंतांना जे तत्वज्ञान सांगायचं होतं, जे दुसऱ्या अध्यायापासून सुरू झालं होतं, दुसऱ्या अध्यायाच्या 11व्या श्लोकापासून ते 17व्या अध्यायापर्यंत अविरत सुरूच होतं. आणि त्याच्यानंतर आता हा 18वा जो अध्याय जो आहे, हा सारांश रूपाने भगवंताने जे जे काही सांगितलेलं आहे त्याची पुनरावृत्ती आपण म्हणू शकतो. ते पुन्हा आपल्याला 18व्या अध्यायामध्ये आलेली आहे, मोक्ष संन्यास योग.
पण त्यापूर्वी आपण माझा प्रश्न आहे, पटकन मला कोण उत्तर देणार का? आपण कालच्या अध्यायात काय शिकलो? हरे कृष्ण. विल्यम प्रभूंनी आधीच उत्तर दिलेलं आहे. श्रद्धात्रय विभाग योग, विश्वास आणि श्रद्धेचे प्रकार, सात्विक, राजसिक, तामसिक तिन्ही प्रकारांमध्ये श्रद्धा मोडते. त्यात उपासना, दान, तपस्या, ओम तत्सत ह्या मंत्राचा हे खूप छान माताजी, प्रभूजी खूप छान उत्तर दिलंय विल्यम प्रभूजींनी. थोडक्यात आपण पाहिलं की कालच्या अध्यायात आपण काय शिकलो की अर्जुनाला पुन्हा एकदा चौकशी किंवा प्रश्न पडला होता की अधिकृत उपासना किंवा जी उपासना करता जी शास्त्राला धरून आहे किंवा जी शास्त्राला धरून नाही, तर अशी उपासना कशा कशा प्रकारात मोडली जाते. आणि मग कुठेतरी भगवंत सांगता आहेत की श्रद्धा आणि विश्वास यावर तुमची उपासना आराधना ठरते. आणि जशी तुमची श्रद्धा, जसा तुमचा भाव, तशी तशी श्रद्धा उपासना ही तुमची चांगुलपणा, त्याच्यानंतर उत्कटता आणि अज्ञान ह्या 3 गुणांमध्ये मोडते. आणि मग आपल्या प्रत्येकच कृती, आपलं प्रत्येक कर्म किंवा आपल्याला 3 गुणांमध्ये मोडतो. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला जे विहित कर्म म्हणून सांगितलेलं आहे की दानादी कर्म करा, यज्ञ करा, तपस्या करा. मग तपस्येचे 3 प्रकार. तपस्या म्हणजे कुठली? तर आपण जे कर्म करतो आहोत, तर ते व्यवस्थित करताना आपल्या मनाची, शरीराची, वाणीची ही जी तपस्या आहे किंवा हे जे नियंत्रण आहे, हीच एक प्रकारची तपस्या आहे. आणि ती कशा प्रकारे आपण केलं पाहिजे किंवा ते सुद्धा 3 प्रकारात मोडलं जातं. दान सुद्धा 3 प्रकारात मोडलं जातं. हे आपण कालच्या भागात पाहिलं. आणि सगळ्यात शेवटी ओम तत्सत. आपण इदम न मम जे म्हणतो की हे माझं नाही, हे सर्व तुला अर्पण, हे सर्व तुझ्यासाठी. तर हेच कुठेतरी ओम तत्सत हा प्रथम मंत्र आहे किंवा हा जो श्लोक आहे, जेव्हा आपलं ब्रह्मांड जेव्हा त्याची निर्मिती झाली आणि कुठलेही स्तोत्र म्हणा, कुठलेही मंत्र तंत्र जेव्हा अस्तित्वात नव्हते, तेव्हा भगवंतांना आराधना करण्यासाठी किंवा काय ब्रह्मदेव ह्या मंत्रोच्चाराचा उच्चारण करीत असे. आणि म्हणून आज आपण कुठलाही श्लोक असेल किंवा कुठल्याही किती स्तोत्र असे आहेत की ज्याच्यामध्ये ओम तत्सत किंवा हरिओम तत्सत आपण हे शब्द किंवा याच्यापासून सुरुवात असते. तर आता आपण पुढे बघूया, पटकन पुढे जाऊया. हरे कृष्ण. आजचा आपला 18वा अध्याय. जसं मी सांगितलं की 18व्या अध्यायामध्ये आपल्याला काय बघायचं आहे, तर कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्तता. मग कर्म आपण जे पहिल्या 6 अध्यायांमध्ये शिकलो होतो, तर पुन्हा थोडंसं बघणार आहोत की कर्माचे 5 घटक कुठले आहेत. की त्याच्यानंतर 3 गुण जे आहेत सर्व काही नियंत्रित करतात, पुन्हा एकदा बघणार आहोत. वर्णाश्रम धर्माद्वारे शुद्धीकरण, मग पुन्हा गोपनीय ज्ञान काय आहे, कृष्ण भावनेत वावरणे म्हणजे काय, आणि सगळ्यात शेवटी निष्कर्ष, सारांश, यत्र योगेश्वर कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्णा माताजी. आज ना संजना माताजी नाही आहेत, तर कोणाला वाचायची इच्छा असेल तर त्यांनी हँड रेस करा. मी वाचते प्रणाली. हो चालेल. मी तुम्हाला प्रणाली माताजींना मी अच्छा हा ठीक आहे, चालेल, करा तुम्ही. ओके. वृषाली माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुं त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशिनिषूदन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे महाभाहो ऋषिकेश, हे केशिनी सुदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण. आता इथे भगवंतांना प्रश्न विचारला अर्जुनाने की पुन्हा एकदा विचारतायत की हे महाबाहो, हे ऋषिकेशा, हे केशनी सुदन. आता इथे ऋषिकेश म्हणजे सर्व इंद्रियांवर नियंत्रण आणणारे असे भगवान श्रीकृष्ण, आणि म्हणून त्यांना ऋषिकेश असं म्हणतात. आणि केशिनी सुदन म्हणजे जसा भगवंतांनी केशिनी नामक राक्षसाचा वध केला, तसा माझी जी शंका आहे, माझ्या मध्ये जो भ्रम उत्पन्न झालेला आहे, तर तो त्या अज्ञानरूपी राक्षसाचा ज्ञानरूप शस्त्राने वध कर, असं कुठेतरी अर्जुन भगवंतांना सांगता आहेत. आणि म्हणत आहेत की मला त्याग आणि संन्यास हे तत्व जाणण्याची किंवा पुन्हा समजून घेण्याची इच्छा आहे. आणि त्याच्यावर भगवंत उत्तर देत आहेत. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण. काम्यानां कर्मणां न्यास्यं संन्यासं कवयो विदुः सर्वकर्मफलत्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणाः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्माचा त्याग आत्मा विद्वोज्जन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्याच्या फलाचा त्याग करण्याला बुद्धिमान लोक त्याग असे. हरे कृष्ण. आता इथे भगवंत सांगत आहेत की भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्मांच्या म्हणजे आपण जे भौतिक इच्छा आहेत आणि त्याच्यावर जे आपण कर्म करतो म्हणजे आपण तुम्हाला जर आठवत असेल तर फल्गु वैराग्य आणि युक्त वैराग्य ह्या दोन गोष्टी आपण शिकलो होतो. तेच पुन्हा एकदा इथे भगवंत सांगत आहेत की भौतिक इच्छांवर आधारलेलं काही कर्म आहे किंवा भौतिक तर त्याच्यासाठी आपण तो जो त्याग करतो त्याला विद्वज्जन संन्यास असं म्हणतात. माताजी आवाज नाही येते तुमचा. आवाजही नाही येते आणि दिसतही हो, आवाज नाहीये. आवाजही नाही आणि त्या दिसतही नाहीये. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आता येतोय आवाज? हा नाही माझा हे डिस्कनेक्ट झाला. मी पुन्हा कनेक्ट केला त्याला. आमच्याकडे ना ओके. खूप पाऊस पडतोय आणि आता माझी ट्यूबलाईट लाईट पण जातील बहुतेक. ती फार विणविण व्हायला लागली. थोडा अंधार असेल असू द्या आपण करूया चालू. ठीक आहे. हो. हा हा तर हा पण काय होतं माझा आवाज कुठपर्यंत होता मी श्लोक सांगायला सुरुवात केली होती तर आला होता का आवाज? नाही तर मी पुन्हा सांगते हरकत नाही. इथे आता दुसऱ्या भागात भगवंतांनी काय सांगितलं आहे ह्या दुसऱ्या श्लोकात की आपण फल्गु वैराग्य आणि युक्त वैराग्य ह्या दोन गोष्टी आपण शिकलो होतो. जर तुम्हाला आठवत असेल तर त्याच्यामध्ये तेच पुन्हा सांगता आहेत की जे विद्वत जन आहेत त्यांना असं वाटतंय की भौतिक इच्छांवर आधारलेल्या ज्या कर्माचा त्याग म्हणजे संन्यास आहे. पण जे बुद्धिमान लोक आहेत बुद्धियोगी हे पुन्हा भक्तियोगी असतात बरोबर. मग त्यांचं असं म्हणणं आहे की सर्व कार्याच्या फलाचा त्याग करणे किंवा म्हणजे त्याला बुद्धिमान लोक त्याग असं म्हणतात. म्हणजे पुन्हा तेच की तुम्ही परमार्थ करा पण प्रपंचात राहून करा म्हणजे युक्त वैराग्य असं कुठेतरी भगवंत पुन्हा एकदा सांगता आहेत. हरे हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी वाचताय ना? हा हो, हा. हा काही विद्वज्जन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे. परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ ज्ञान तप अशा कर्माचा कधीही त्याग करू नये. ओके. हरे कृष्णा. मग आता इथे भगवंत काय सांगता आहेत की बऱ्याच जण विद्वज्जन म्हणजे जे आपण आता मगाशीच पाहिले की त्यांना असं वाटतं की सकाम कर्म हे दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे. म्हणजे सकाम कर्म जे आहेत ती दोषपूर्ण आहेत आणि त्यामुळे त्याचा संपूर्णपणे त्याग केला पाहिजे. पण इथे भगवंत असं सांगता आहेत की भगवंत म्हणण्यापेक्षा जे विचारवंत आहेत बुद्धियोगी आहेत कारण की प्रत्येकाचे वेगवेगळे विचार असतात ना विचारांचं स्वातंत्र्य भगवंतांनी दिलेलं आहे तर्कवादी बुद्धिवादी. तर त्यांचं असं म्हणणं आहे की यज्ञ दान तप अशा कर्माचा कधीही त्याग करू नये. आणि भगवंतही आपल्याला तेच सांगतात की यज्ञ दान तप हे विहित कर्म आहे आणि गृहस्थाश्रमींसाठी तर त्याचा कधीही त्याग करू नये. पण ते कसं करावं हे आपण 17व्या अध्यायात शिकलो आहोत. त्यामुळे त्या गोष्टी करताना आपण थोडंसं कटाक्षाने लक्ष दिलं पाहिजे. हरे कृष्ण माताजी. यज्ञदान तपः कर्म न त्याज्यं कार्यमेव तत् यज्ञोदानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यज्ञ ज्ञान तप या स्वरूपाच्या कर्माचा त्याग करू नये. ती कर्म केलीच पाहिजे. यज्ञ दान आणि इतर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत की यज्ञ दान तप ही जी कर्म आहेत हिचा कधीही त्याग करू नये. कारण की ही कर्म जी आहेत तर
जे ज्यांची अध्यात्मात प्रगल्भता आहे, प्रगती झाली आहे, तर त्यांना देखील पवित्र करतात किंवा त्यांच्याही प्रगतीला किंवा त्यांच्याकडनं जरी काही उणे असेल आणि जर त्यांच्याकडनं हे जे कर्म घडलं असेल, तर निश्चितच भगवंत त्याच्यामध्ये त्यांना त्यांचं जे काही काय म्हणू शकतो आपण, जे काही त्यांच्यातली कमतरता आहे किंवा काय तर ती भरून काढतात आणि महात्म्यांना सुद्धा म्हणून भगवंत म्हणतात की त्यांना सुद्धा ते पूरक असं आहे, सप्लिमेंटरी असं आहे. त्यामुळे ह्या 3 गोष्टींचा तर हे विहित कर्म आहे आणि ह्या 3 गोष्टींचा तर कधी कधी त्याग करू नये असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत. हरे कृष्ण. एतान्यपि तु कर्माणि सङ्गं तत्त्वा फलानि च कर्तव्यानीति मे पार्थ निश्चितं मतमुत्तमम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलाची अपेक्षा विना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्म कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता आपण कुठलंही कर्म हे अपेक्षेविना किंवा फळाच्या इच्छेशिवाय केलं पाहिजे. त्याचं इथे खूप छान उदाहरण आहे. तुम्हाला शेजारच्या चित्रात दिसत आहे. तर ती एक बकरीचं पिल्लू म्हणा किंवा तर ती अशी नदीमध्ये किंवा त्या प्रवाहामध्ये वाहून जाते आहे आणि हे दोघं जण आहेत की यांना पोहता येत आहे. तर त्यांनी त्या पिल्लूला वाचवलं किंवा त्या बकरीला वाचवलं. बकरी म्हणा, शेळी म्हणा, तिला वाचवलं. ते वाचवताना त्यांच्या जर मनात असा विचार आला असता, की मी आता हिला वाचवते, माझे प्राण त्या प्रवाहामध्ये जर चुकून मी पण त्या प्रवाहात वाहत गेलो, की असा कुठला विचार नाही केला. मला पोहता येतंय आणि मी त्याचे प्राण वाचवू शकतो. हे मला पोहता येतंय म्हणजे हे माझं कर्तव्य आहे, की जर कोणी बुडणारा असेल तर त्याला मी वाचवणं. त्यांच्या जर असा मनात विचार आला, की आता हे शेळीचं पिल्लू मला उद्या काय मदत करणार आहे, की ह्याच्यापासून मला काय फायदा आहे. तर असं न करता जे आपल्या समोर आहे, की जे आपलं विहित कर्म आहे आणि आपल्याला जी गोष्ट येते आहे, तर निश्चित आपण ते कुठल्याही अपेक्षेविना कर्तव्य बुद्धी म्हणून केली पाहिजे. असं इथे भगवंत सांगत आहेत, की आपल्याला जे येतं आहे, की आणि मानवता धर्म इथे कुठेतरी भगवंत पुन्हा सांगत आहेत, की आपल्याला जे येतं आहे कर्तव्य बुद्धीने आपण दुसऱ्यांना मदत केली पाहिजे. आणि कुठल्याही प्रकारची आसक्ती किंवा स्वार्थ बुद्धी त्याच्या मागे ठेवता कामा नाही किंवा कुठल्याही फळाची मग आता हे माझं पुण्यकर्म झालं का मग मला पुण्य वाढेल का वगैरे कुठलाही कसलाही विचार करायचा नाही की मला पोहता येत आहे आणि ते ते शेळीचं पिल्लू बुडतं आहे तर त्याला वाचवणं हे माझं कर्तव्य आहे आणि अशा प्रकारची आपली दिनचर्या कुठेतरी असली पाहिजे. मग आता विहित कर्तव्य त्यात म्हणजे कुठली तर हे पण पुन्हा 3 प्रकारात मोडतात. तर ते आपण आता इथे चार्ट बनवला आहे. आपण पुन्हा एकदा बघूया, की काही गोष्टी अशा असतात त्या काही कर्म दिवसभरामध्ये आपली जर आपण क्रिया पाहिल्या तर त्या अशा असतात. काही ह्या अज्ञानातनं निर्माण झालेल्या असतात आणि मग आपण आपल्या त्या भ्रमापोटी करत असतो, नाही करायचंच आहे, करायचंच आहे. तर ह्या अशा विहित कर्तव्य नाहीत. म्हणजे आपली कुठली तरी अज्ञानातनं इच्छा तयार झालेली आहे. अज्ञानातनं काय आसक्ती आहे. अज्ञान असल्यामुळेच आसक्ती वाढीस लागतात, भ्रम वाढीस लागतात. त्या आसक्तीचा भ्रम तयार होतो आणि मग आपल्याला वाटतं की ते केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. तर ते आपलं विहित कर्तव्य नाही. काही गोष्टी या आवड आवड आपली पॅशन असते, की म्हणून करायचं असतं. मग ते कदाचित कठीण असू शकतं किंवा ते करताना आपल्याला भीती वाटू शकते. पण तरीही आपण ते करतो. हे सुद्धा विहित कर्म नाही. पण सात्विक गुणातलं जे कर्म जे आहे ते मुळातच चांगुलपणा ते कर्तव्य तसंच असतं, की एखादं आपण कोणाला तरी मदत करणारं किंवा अशाच प्रकारचं कर्तव्य असतं आणि ते विहित कर्म म्हणून केलं पाहिजे किंवा त्याच्यातनं फक्त आनंद, समाधान मिळणार आहे. कुठल्याही फळाच्या अपेक्षेशिवाय मिळणार आणि असं जे आपण जसं आता मगाशी त्या शेळीच्या पिल्लूला वाचवलं, की हे अशा ज्या गोष्टी आहेत, की त्या कर्तव्य म्हणून केल्या पाहिजे आणि ही विहित कर्तव्य आहेत, की त्याच्यामध्ये आपल्याला आपण जे नम्र भाव वगैरे आपण जे गोष्टी शिकलेलो आहोत, तर तिथे चांगुलपणा आहे. जिथे सात्विकता आहे तर अशी कर्म आपण विहित कर्म म्हणून केली पाहिजे. हरे कृष्ण माताजी.
हे महाबाहू अर्जुन, वेदांत यानुसार सर्व कर्माच्या सिद्धीची 5 कारणे असतात. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान, शरीर, करता, विभिन्न इंद्रिय, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा ही 5 कारणे होत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे आपल्याला एक उदाहरण आहे की म्हणजे प्रत्येक वेळा आता आपण 2 प्रकारचे आपण जो 16वा अध्याय शिकलो की आपल्याला माहिती आहे की आपल्यामध्ये 2 प्रकारचे गुण आहेत किंवा एक दैवी गुण आहे, एक आसुरी गुण आहे किंवा प्रत्येकामध्ये असतात असे. तर काही जण असं विचार करतात की मीच कर्म करतो आहे, मीच करतो आहे, हे मीच करता आहे आणि मीच भोगता आहे आणि तशा पद्धतीने ते त्यांचं काम करत राहतात. ते हे करताना विसरून जातात की आपल्यामध्ये एक सुपर सोल आहे किंवा एक परमात्मा आहे, जो कसा आहे, उपदेष्टा, अनुमंता, की ज्याचं तो आपल्याला अनुमती देतो आहे. आता आपल्याला इथे एक छोटं छान उदाहरण आहे. आता हे तुम्हाला एक बॅरल लाईन दिसतंय बरोबर इथे आणि याच्यावर आता हे टीम ऑफ आर्किटेक्ट म्हणा, इंजिनियर्स तिथे आले आणि त्यांनी एक छान डिझाईन बनवलं आणि त्या डिझाईनचं स्ट्रक्चर उभं राहिलं. ठीक आहे. त्याच्यानंतर त्या स्ट्रक्चर एक फॅक्टरीचं स्ट्रक्चर होतं आणि मग ते सगळं ती फॅक्टरी कुठेतरी चालू झाली आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रॉ मटेरियल आणून फिनिश प्रोडक्ट वगैरे बनलं आणि ते जे फिनिश प्रोडक्ट म्हणजे ते इथे कापडाची फॅक्टरी दिसते, तर इथे ते दुकानामध्ये विकायला पण आलं. म्हणजे एका जमिनीमध्ये म्हणजे बघा किती आता कर्माचं स्थान काय, तर ती जमीन. त्याच्यानंतर अनेक तिथे जे लोक जे आले ते जे टीम ऑफ आर्किटेक्ट असतील, त्याच्यानंतर लेबर्स असतील, मग त्यांचं तिथे शरीर होतं, त्याच्यानंतर त्यांचे वेगवेगळे इंद्रिये की कोणी बुद्धीचा वापर केला, कोणी हाताचा, कोणी कशाचा, प्रत्येकाने आपापले इंद्रिय वापरून ती फॅक्टरी पूर्ण म्हणजे ती तयार केली आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रॉ मटेरियलचं फिनिश प्रोडक्ट बनवून ते मार्केटमध्ये विकायला पण आलं. ह्या प्रोसेसमध्ये आपल्याला किंवा काही लोकांना असं वाटतं की फक्त माणसंच इन्व्हॉल्ड आहेत. ती त्यांनी त्यांनी बुद्धी वापरली आणि त्यांनी तिथे ते डिझाईन तयार केलं वगैरे सगळं. पण ह्या सगळ्यामध्ये एक परमात्मा आहे, जो 5वा घटक आहे, की जो सुपर सोल, की तो म्हणतो आहे की त्याने परमिशन दिली आणि म्हणून तो कुठेतरी आपल्याला म्हणतो आहे, उपदेष्टा, अनुमंता, त्याची अनुमती आहे. तो म्हणतो आहे फायनल परमिशन, फायनल अथॉरिटी आणि म्हणून ती तिथे फॅक्टरी उभी राहिली. तिथे सगळ्या ज्या परमिशन्स मिळाल्या, सगळ्या त्याच्यानंतर फॅक्टरी उभी राहून त्याचं छान पद्धतीने काम सुरू झालं आणि त्याच्यातनं जे बनलेलं ते कापड जे आहे, तर ते मार्केटमध्ये विकायला सुद्धा दुकानात आलं. म्हणजे कर्माच्या सिद्धीची 5 कारणं आहेत, की एक आहे आपलं कर्माचं स्थान, त्याच्यानंतर कर्ता. मग कर्ता कोण आहे? जरी आपल्याकडून जरी ते केलेलं असलं म्हणजे आपण करू असलं तरी आपण हा दुय्यम आहोत. कर्ता कोण आहे? भगवंतच आहे. त्याच्यानंतर विभिन्न इंद्रिय, इंद्रिय ही आपली कार्यरत आहेत आणि सगळ्याचे प्रयत्न. तर हे सगळं जे आहे याच्यानंतर सगळ्यात शेवटी जो आहे तो परमात्मा, जो 5वा घटक आहे आणि त्याच्याशिवाय कुठलंही कार्य, कुठलंही काम पूर्ण होणार नाही. मग ते कुठलंही असो, अगदी साधं तुम्ही काही बाजारातनं तुम्हाला भाजी जरी आणायची असेल, तरी सुद्धा त्याच्यासाठी त्याची परमिशन लागेल. परमिशन ती त्याच्याशिवाय ते पूर्ण होणार नाही. कारण की तुम्ही खाली उतरणार, जाणार, घेणार, ह्या सगळ्यामध्ये तो कुठेतरी तुम्हाला खाली उतरायला, जायला, घ्यायला सगळ्या गोष्टींमध्ये तो तिथे पाठीशी आहे. तो म्हणतो आहे, अनुमती आहे, अनुमती आहे. मनात विचार आला की क्रिया करण्याची अनुमती आपल्याला तो देत असतो आणि म्हणून ती पुढे क्रिया करत असते. त्यामुळे एक लक्षात ठेवायचं आहे की कर्माच्या सिद्धीचे म्हणजे कुठलंही काम जे तडीस जातो आपण म्हणतो. कर्माची सिद्धी म्हणजे काय? ते काम तडीस जाणे. तर त्याची 5 कारणं आहे आणि 5वं मुख्य कारण जे आहे, जो परमात्मा आहे, जो आपल्याला परमिशन देतो आहे. परमिशन ग्रांटेड, उपदेष्टा, अनुमंता. आणि आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून या 5 कारणांचा विचार न करता ज्याला वाटले की तो एकमेव करत आहे, तो खचितच मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून आता इथे असं झालं आहे की ज्यांना असं वाटतं की तो नाही आहे, 5वा घटक ते धरत नाहीत किंवा जिथे विश्वास नाही आहे,
तर भगवंत इथे सांगता आहेत की तो मूर्ख आहे, मूढ आत्मा आहे आणि त्यामुळे त्याला गोष्टींकडे बघण्याची तो यथार्थ बघू शकत नाही आहे. तो असा 360 अँगलने त्या गोष्टीकडे बघू शकत नाही आहे. तो फक्त एकाच बाजूने, नाण्याला दुसरी पण बाजू आहे हे त्याच्या लक्षात येत नाही. तो एकाच बाजूने बघतो आहे. तो यथार्थ विचारही करत नाहीये किंवा त्याची दृष्टी जी आहे ती सदोष दृष्टी आहे आणि त्यामुळे त्याला पलीकडचं काय आहे ते दिसत नाही असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत. हरे कृष्णा माताजी. ज्ञान माझी स्क्रीन गेली हो. हा, ज्ञान, ज्ञेय आणि आता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे होत. इंद्रिये, कर्म, कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता जे कर्म कर्म आपण म्हणतो आहे तर 3 प्रेरणा देणारी कारणं कुठली आहेत? तर ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता. ह्या 3 गोष्टींमुळे कर्माला प्रेरणा मिळते आणि मग ती तडीस देण्याचं काम कोण करत आहे? तर इंद्रिय, कर्म आणि कर्ता. म्हणजे कर्ता, इथे कर्ता हा काय आहे की आपल्याकडून भगवंत परमिशन देऊन करून घेतो आहे. मग इथे आपल्याला काय आहे की ज्ञान, ज्ञेय, ज्ञाता. म्हणजे आता इथे जसं म्हणजे मगाशी आता मी तुम्हाला उदाहरण दिलं किंवा इथे एक बघा, हा हा जो मुलगा जो आहे हा फुटबॉल खेळतो आहे हा. तर आता त्या बॉलला त्याला किक मारायची आहे. पण त्याच्यासाठी ज्ञान, ज्ञेय, ज्ञाता याच्यामध्ये काय, तर त्या फुटबॉलच्या खेळाचं त्याला ज्ञान पाहिजे की बॉल साधारण काय स्पीडने कुठे गोल गेला पाहिजे, कुठे गेला म्हणजे गोल होईल, तर कुठे त्याला बरोबर कसं किक केलं पाहिजे, कुठे किक केलं पाहिजे, कोणापासून ते कसं आपल्याला स्पर्धेमध्ये कसं आपल्याला तो बॉल बाजूला काढून, म्हणजे हे सगळं जे काय खेळाचं, ते मग काय गेलं की फाऊल असतो, काय नाही, तर त्या खेळाची माहिती. आणि मग जेव्हा आपल्या समोर बॉल येतो तेव्हा तो बॉल कसा मारायचा, तर ती प्रोसेस जी आहे ती आधी आपल्या मनात ठरते. आधी आपण बरोबर ठरवतो की नाही ह्या अंदाजाने मी असा बरोबर हे करणार आणि मग ती जी आपली कर्मेंद्रिय आहेत ती त्या बॉलला किक करतात किंवा मारतात, पुश करतात. मग हे जे आहे ती, आणि म्हणून 3 कारणं जी आहेत ती कर्माला प्रेरणा देणारी आहेत. मग ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ह्या 3 गोष्टींमुळे कर्माला प्रेरणा मिळते. म्हणजे कुठलीही गोष्ट जी आहे ती आपली आधी आपल्या मनात तयार होते. तो बॉल जो आहे तो आधी त्याने मनात मारून झालेला आहे आणि मग ती कृती झालेली आहे. आपल्याला पुन्हा मी मगाचचं उदाहरण देते. बाजारात भाजी आणायला जायचं आहे. तर आपल्याला सांगितलं की जा बाजारातनं भाजी घेऊन ये, नाहीतर जा दूध घेऊन ये सांगितलं. तर आपण आधी काय करतो? सगळ्यात पहिले उठतो, त्याच्यानंतर पिशवी घेतो, पर्स घेतो. मनाने मग याच्याकडे चांगली मिळते का त्याच्याकडे चांगली मिळते? ते मनात कुठेतरी विचार होतो. मग त्याच्याकडे मिळते, चला. त्या दुकानात मिळते, मग त्याच्यातला जो तो जायचा रस्ता, आधी आपण त्या मनातनच त्या दुकानदारापर्यंत पोहोचलेलो असतो. ही आपल्या कर्माची प्रेरणा आहे आणि त्याच्यानंतर मग ऍक्च्युअल कृती होते. आणि मग ऍक्च्युअल कृतीमध्ये कोण आहेत, तर कर्माचे 3 घटक कुठले आहेत, तर आपले इंद्रिये, कर्मेंद्रिये आणि त्याच्यानंतर कर्ता. कर्ता म्हणजे डुअर, जो आपल्याकडून हे काम आपण हे काम करतो, प्रत्यक्षात उतरवतो आहे. ती कृती जी आहे, ती प्रेरणा जी आहे ती प्रत्यक्षात उतरवतो आहे. तर हे 3 असे कर्माचे घटक आहेत. आणि याच्यामध्ये पुन्हा तेच आहे की जी प्रेरणा मिळते ती आपल्याला सूक्ष्म अ, मेंदूतून किंवा सूक्ष्म शरीरातून मिळते आणि जे कर्ता आहे तर ते आपलं स्थूल शरीर कर्ता आहे आणि अशा पद्धतीने कर्माचे हे ह्या 2 गोष्टी आहेत. एक प्रेरणा देणारं आणि एक ते साक्षात ते काम पूर्ण करणारे असे 2 घटक आहेत, की आपलं एक स्थूल शरीर आणि एक सूक्ष्म शरीर आणि त्याच्यानंतर ते कर्म पूर्ण होतंय किंवा ते काम तडीस जात आहे. तर आता ही एक टेस्ट आहे. आतापर्यंत आपण काही-काही गोष्टी ज्या शिकलो किंवा 3 मोड्समध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी आपण आता शिकलो. तर त्यापैकी आपण काय करतो किंवा आपण याच्यामध्ये कुठे आहोत? तर 3, 2, 1 असं रेटिंग आहे. तर पुढे एक 5-6 स्लाइड्स असतील. तर तुम्ही त्याच्यामध्ये कुठे नेमके मोडता त्या प्रकारामध्ये, तर ते तुम्हाला एक रेटिंग करायचं आहे. मग पहिल्या स्लाइडचं रेटिंग झाल्यानंतर म्हणजे तुम्ही कशात बुडताय 3, 2 किंवा 1, मग ते मार्क मिळाल्यानंतर जेव्हा पुढची स्लाइड येईल तेव्हा त्याच्यात कशात मोडताय, तर ते पहिल्याच्या स्लाइड मधले ते मार्क ऍड करायचे आहेत.
मग त्याच्यामध्ये पुढच्या स्लाइडचे असं करत करत जेव्हा शेवटची येईल तेव्हा तुम्ही मला टोटल करून तुम्ही चॅट बॉक्स मध्ये सांगा की प्रत्येकाने आपापले मार्क टाका. हा, आपण आता सुरुवात करूया. 3, 2, 1. अ, हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारचे ज्ञान. 18.20 ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. एक पुढचं वाचू. हो वाचा पूर्ण वाचा. हे ज्ञान ज्याद्वारे प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न प्रकारचे जिवंत अस्तित्व आहे हे आपणास समजले पाहिजे की आपण उत्कटतेच्या स्थितीत असणे आवश्यक आहे. 18.22 आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही व जे अतिशय अल्प असते त्या ध्यान आला तमोगुणी ज्ञान म्हणतात. हरे हरे कृष्ण. कृष्ण. आता इथे ज्ञानाचे 3 प्रकार आहेत. मग आता ज्ञान काय आहे किंवा आता काही जणांना असं वाटतं आहे की ज्ञान म्हणजे आपण एका परमात्म्याचे विभक्त असे घटक आहोत किंवा तिथे द्वैताची भावना नाही आहे तर अद्वैताची भावना आहे किंवा तो एक विश्वास आहे की आपण आणि भगवंत हे एक आहोत किंवा आपण भगवंताचे अंश आहोत. त्याच्यानंतर काही लोकांना असं वाटतं की भगवंत कोणीतरी वेगळे आहेत आणि आपण कोणतरी वेगळे आहोत. आपण 2 सेपरेट असे भिन्न अस्तित्व आहोत, भिन्न शरीर भिन्न अस्तित्व आहोत. आणि हे झालं उत्कटते आणि हा जो विचार आहे हा उत्कटतेच्या स्थितीत असलेल्या जे असतात त्यांचा विचार आहे. आणि तिसरा जे आहे मुळात ज्ञानच नाही आहे, सर्वत्र अज्ञान आहे, अज्ञानरूपी अंधकार आहे. त्यामुळे की योग्य काय, काय शरीर, कुठलं शरीर, कोण भगवंत वगैरे असे अनेक प्रश्नांवर किंवा अनेक गोष्टींवर विश्वासच नसतो. आणि त्यामुळे आणि सगळ्या आजूबाजूला सगळी प्रलोभनं, सगळ्या आसक्ती आणि त्याच्यातच आपल्याला आनंद मिळत असतो किंवा जो क्षणिक आनंद जो आहे तो त्याच्यातच ते रममाण होतात. तर असे जे आहेत हे तमोगुणी आहेत. तर आता याला आहे 3, 2, 1. आता ह्यापैकी तिघांपैकी तुम्ही कुठल्या कॅटेगरीत आहात तर तुमचं पहिलं सुरू होतंय की तुम्ही आता 3 द्यायचे आहेत का 2 द्यायचे आहेत का 1 द्यायचंय. आता आपण पुढच्या स्लाइड कडे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 18.23 जे कर्म नेमलेले आहे आसक्तीशिवाय केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. 18.24 परंतु फल आशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व जे मी त्या अहंकारयुक्त बुद्धीने केले जाते ते रजोगुणी कर्म होय. 18.25 जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशाची अवहेलना करून व भावी बंधनाची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरिता केले जाते त्या कर्माला तामसिक कर्म म्हणतात. हरे कृष्ण. आता आपण जे कर्म करतो, क्रिया करतो, तर एक कर्म असं आहे की ज्याच्यामुळे आपल्याला त्याला कुठलीही इच्छा नाही आहे, फळाची अपेक्षा नाही आहे, कुठला लोभ नाही आहे, आसक्ती नाही आहे, की माझं कर्तव्य आहे, मी करणार. म्हणजे जसं मगाशी आपण पाहिलं की त्या शेळीची त्यांनी किंवा त्या बकरीचे त्यांनी प्राण वाचवले. मला पोहता येतंय, मी त्याचे प्राण वाचवणार. फक्त एवढेच एक ते माझे ते कर्तव्य आहे आणि ते मी करणार. हे झालं सात्विक कर्म. दुसरं आहे की मी याला मदत करू किंवा त्याने मला मदत मागितली आहे, पण याच्यात माझा फायदा काय? मी हे काम करते आहे, पण याच्यात माझा फायदा काय? तर हा जो विचार आहे आणि तो विचार धरून आणि तो भरपूर रगड फायदा असेल तर अगदी जीव ओतून काम करायचं आणि जिथे जराही फायदा नसेल
तिथे अजिबात लक्षही द्यायचं नाही. हा सगळा जो प्रकार आहे हा रजोगुणी कर्म आहे. त्याच्यानंतर काही जे आहेत की कर्म असे आहेत की जिथे आपण सगळ्याच गोष्टी म्हणजे विहित काय, त्याच्यानंतर योग्य काय, अयोग्य काय सगळं बाजूला ठेवलेलं आहे. प्रामाणिकपणा बाजूला ठेवलेला आहे. फक्त ते काम ज्याच्याने माझा फायदा होतो आहे, माझं काम होतं आहे आणि मग त्याच्यासाठी आपण बाकी सगळ्या गोष्टी, सगळे नियम जे आहेत ते धाब्यावर ठेवायचे आहेत. आपण म्हणतो ना नियम धाब्यावर ठेवणे म्हणजे कुठल्याही गोष्टीची पर्वा न करायची, नियम बाह्य असं काम करून, भ्रष्टाचार करून ते काम पूर्ण करून घ्यायचं, हे झालं तामसिक कर्म. हरे कृष्णा. आता याला पण 3, 2, 1 असं मार्क आहेत. पुढे जाऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. 18.26 जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यशापयश यामुळे विचलित न होता आपले कर्म करतो त्याला सात्विक कर्ता असे म्हटले जाते. 18.27 जो कर्ता कर्म आणि कर्मफलप्रती आसक्त होऊन फळांना बघू इच्छितो आणि जो लोभी शाळू अपवित्र व सुख दुःखामुळे विचलित होणार असतो त्याला रजोगुणी कर्ता म्हटले जाते. 18.28 जो कर्ता नेहमी शास्त्र विरुद्ध कर्म करतो आणि भौतिकवादी हट्टी कपटी दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो व जो आळशी सदैवाने काम करताना चालढकल करणारा असतो त्याला तमोगुणी कर्ता असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता जो स्वतः काम करणारा आहे असा कर्ता, मग आता याच्यात पण 3 प्रकार आहेत. एक जो आहे की त्याच्यामध्ये जराही अहंकार नाही, निश्चयाने की नाही मला हे करायचं आहे, माझं कर्तव्य आहे आणि तितकाच उत्साह तर आणि मग कुठल्याही यश अपयशाची भावना मनात नाही की बाबा काम करायचं आहे, पुढचं पुढे बघू. आणि जरी अपयश आलं तरी त्या अपयश पचवणारा असा जो आहे हा सात्विक कर्ता आहे. काही कसे आहेत की फळाची अपेक्षा की याच्याने ना मला एवढा एवढा फायदा होणार आहे. मग जीव ओतून काम करा, जीव ओतून काम करा. आणि मग असे जे आहेत हे अं, रजोगुणी कर्ता आहेत. पण जर आपलं तिथे कुठेही फायदा नाही आहे जरा सुद्धा, तर ते काम करायचं नाही. आणि काम केलं, आपण अपेक्षेने केलं आणि कुठेतरी नाही फायदा झाला किंवा नाही फळ मिळालं, तर त्याच्याने एवढं विचलित व्हायचं बापरे, की माझ्याच वाटेला असं आलं आणि तसं आलं. म्हणजे हे सगळं जे आहे की मनाची आपण नियंत्रण नाही की मना अविचल नाही आहे आणि मग सतत ती चिंता, ते दुःख हे जे सगळं जे आहे हे रजोगुणी कर्ता आहे. तिसरं आहे की मुळातच जे आपण करतो आहे ते शास्त्राविरुद्ध कर्म करतो आहे. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये आपण अशी काही कर्म करतो, कुठेतरी आपण कोणाचा तरी अपमान करतोय, कोणाबद्दल तरी वाईट बोलतो आहोत आपण, आळशीपणा असतो, कामामध्ये चालढकल असते किंवा काम पूर्ण करायचंच नसतं, उगाचच रुबाब करायचा असतो दुसऱ्यावर. हे सगळे प्रकार जे आहेत हे तमोगुणी कर्ता आहेत. याच्यात पण 3, 2, 1 असं मूल्यांकन आहे. तुम्ही कशात मोडता ते मार्क्स ऍड करा. आता काय झालं? हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. 18.30 हे पार्थ या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि सहकार्य, भय आणि निर्भय बंधन आणि मोक्ष यांना जाणतो ती सात्विक बुद्धी होय. 18.31 हे पार्थ जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि सहकार्य यामधील भेद जाणू शकत नाही ती राजसी बुद्धी होय. 18.32 भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्ध धर्माला धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण. आता इथे बुद्धी म्हटलेला आहे म्हणजे जो विचार येतो की नाही आपल्या मनात, त्याच्यामध्ये सात्विक बुद्धी काय आहे की प्रवृत्तींच्या निवृत्तींच्या म्हणजे प्रवृत्ती काय आहे आणि निवृत्ती काय आहे. निवृत्ती म्हणजे मुक्ती आणि प्रवृत्ती म्हणजे आपल्याला भौतिक कर्माला प्राधान्य देणारी किंवा भौतिक कर्म करणारी अशी
कृती. तर ते जे आहे तर अशा पद्धतीने ते तिथे अ, आणि मग त्याच्यामध्ये कुठल्याही आपलं विहित कर्म समजून आपल्या कुठल्याही कामातनं त्या फळाची अपेक्षा नाही. त्याच्यानंतर एक चांगुलपणा म्हणून आपण जे कार्य करतो आणि मग त्याच्यामध्ये भय नाही, कुठलंही बंधन नाही. असा जो विचार करून आपण काम करतो किंवा असा हा जो मुळात विचार आहे तो सात्विक विचार आहे. मग पुन्हा तेच की धर्म अधर्म याच्यात एक पुसटशी रेषा असते. आपल्या गरजेसाठी ती रेषा आपण पुसून टाकायची किंवा त्यातला भेद न जाणता किंवा दुर्लक्ष करून जाऊ दे माझा फायदा होतोय ना करून टाकू. ही झाली राजसी बुद्धी. आणि मुळातच इथे अंधकार आहे, योग्य अयोग्याची जाण नाही आहे. त्यामुळे हम करो से कायदा. जे पण काही करायचं ते मध्ये चुकीचं असेल, योग्य अयोग्य असेल, धर्माला धरून असेल नसेल, तेवढा त्याचा विचार नाही करायचा. हे झालं तामसिक बुद्धी. आता याच्यामध्ये पण 3, 2, 1 निश्चय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया 18.33 आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियाच्या क्रियांना संयमित करतो तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. 18.34. परंतु हे अर्जुन, या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना सतत असतो तो निश्चय राजसिक होय. 18.35. हे पार्थ, जी धृती, स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही ती दुर्बुद्धीपणे धृती म्हणजे तामसी धृती होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता जो निश्चय आहे, आपण कुठलीही गोष्ट पूर्ण काम करायची असेल त्याच्या आधी आपल्या हरे कृष्ण. हरे कृष्णा. सगळ्यांनी आपल्या माईक ऑफ करा. जेव्हा वाचायचं असेल तेव्हाच ऑन ठेवा. बाकी माईक ऑफ करा सगळ्यांनी. आणि इतरांनी सुद्धा. आता आपली निश्चय. तर आपला निश्चय की कुठलंही काम करायचं असेल तर आधी निश्चय. मनामध्ये आपली प्रेरणा तयार होते की नाही? मग सात्विक निश्चय काय आहे? की मग त्याच्यामुळे थोडीशी तडजोड. मग तडजोड काय? मनावर नियंत्रण, इंद्रियांवर नियंत्रण, इंद्रियांना बजावून की नाही. तर हे सगळं आणि ते करून त्यांना संयमित करून एखादं डिसिजन घेणे किंवा एखादी कृती करणे हा झाला सात्विक निश्चय. आता याच्याने की फळाची अपेक्षा, मग याच्यातलं नेमकं कुठलं फळ मला मिळतं आहे आणि मग त्याच्यात पण थोडंसं तोलामोलाचं बघायचं की हा याच्यात जास्त फळ मिळतंय मग ही कृती करायची, याच्यात त्याच्यापेक्षा थोडं जास्त मिळायचं मग ती कृती करायची. असं सगळ्या विचारांनी जी कृती केली जाते ते आहे सात्विक निश्चय. आणि चौथं जे आहे तिसरं त्याच्यामध्ये काय म्हटलं आहे की जो काही रिझल्ट असेल किंवा जे काही भ्रमामध्येच काम करत असतो ना, त्यामुळे विचलता असते. त्याच्या पलीकडे आपण जाऊ शकत नाही किंवा केलं तर केलं, झालं तर झालं, नाही तर नाही. असा जो निश्चय आहे किंवा अशी जे विचार आहे ती धृती जी आहे ती तामसिक धृती आहे. काय झालं? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया 18.37 जे आरंभी विषा समान प्रतीत होते परंतु शेवटी अमृततुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते त्या सुखाला सात्विक सुख म्हटले आहे. 18.38 इंद्रियाच्या विषयांचे संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे भासते परंतु जे विषयाप्रमाणे असते त्या सुखाला राजसिक सुख म्हटले जाते. 18.39 आणि जे सुख स्वरूप साक्षात्कार याकडे लक्ष देत नाही जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जीत जे निद्रा, आळस व प्रमाद यापासून उत्पन्न होते त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण. आता सुखाचा पण इथे पॅरामीटर लावलेला आहे की सुख जे प्रारंभी विषासमान आहे आणि नंतर अमृततुल्य आहे. याला नामजपाशिवाय दुसरा कुठलाही चांगलं उदाहरण असू शकत नाही. की आपण श्रेय आणि प्रेय ह्या 2 गोष्टी शिकलो होतो दुसऱ्या अध्यायामध्ये जर आठवत असेल तर.
सुरुवातीला खूप त्रासदायक. नामजप पण तेच आहे ना, 16 माळा जप. बाप रे, इथे एक माळ होत नाही, 16 माळा 2-2.5 तास कोण बसेल? पाठ भरते, कंबर भरते, एक नाही अनेक कारण. पण त्यामुळे सुरुवातीला त्रासदायकच आहे, पण एकदा करून बघा, 16 माळा करून बघा आणि त्याच्यात जरा सातत्य ठेवा. बघा आपल्यात काय फरक पडतो, बघा आपल्यात काय बदल होतो, बघा त्याचा फायदा आपल्याला किती होतो. आणि तो फायदा कसा आहे, तो चिरंतन असा शाश्वत असा फायदा आहे. त्यामुळे हे जे आहे हे सात्विक सुख आहे. सुरुवातीला तुम्हाला मन जळमळेल किंवा नको वाटेल, पण त्याचा लॉंग टर्म बेसिसवर फायदा आहे. काही गोष्टी अशा आहेत की इंद्रिय विषयांची संयोग, म्हणजे इंद्रिय इच्छांच्या आहारी जाऊन ते फक्त त्याच्यासाठीच आपण कुठलं तरी कर्म केलं जातं, कृती केली जाते, तर ते झालं राजसिक सुख. म्हणजे आता सांगायचं झालं तर इथे आपण पुन्हा इथे खाण्याचं उदाहरण घेऊ शकतो. खाली उतरलो, मस्त गरम गरम काय ते, आता पावसाळा आहे, छान खाली उतरलं, भजी, वडापाव, समोसा असं छान खाल्लं आणि झालं. घरी आलो आणि मग पोट बिघडलं. एक तर पावसाचं ते पाणी चांगलं नसतं, त्याच्यातनं आपण ते बाहेरचं खाणं वगैरे हे सगळं जे आहे हे याच्यामुळे काय होतं, मग आजार पसरतात किंवा आपण आजारी पडतो. पण त्या त्या क्षणाला तो मोह आवरला जात नाही आणि ती गोष्ट केली जाते आणि वाटतं वा हा, याच्याशिवाय भजी का, मस्तपैकी वडापाव आणि त्याच्याबरोबर चहा आणि छान पाऊस पडतोय, वाफाळलेला चहा, याच्याशिवाय दुसरं सुख नाही, असं असं जे आपल्याला वाटतं आणि मग ते खातो किंवा ते घेतो. हे एक उदाहरण आहे अर्थात. तर हे झालं राजसिक सुख. त्याच्यानंतर तामसिक सुख काय आहे की प्रारंभी असो, मध्य असो, शेवट कुठल्याही टप्प्यावर असो, की ज्याच्यामुळे आळस, निद्रा, प्रमाद, की आपल्याकडनं काही पाप घडत आहे का, पापकृती आहे का, याचा कुठलाही विचार नाही करायचा आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत केवळ आणि केवळ इथं तुम्हाला त्या सुखापासून ते क्षणी कसं सुख असेल, पण त्याचा लॉंग टर्म मध्ये त्याचा तुम्हाला तोटा किंवा हेच होणार आहे. तर असं सुख जे आहे हे तामसिक सुख आहे. याला पण 3, 2, 1 मार्क आहेत ना. हा, आता तुम्हाला टोटल करायची आहे आणि आपापली टोटल चॅट बॉक्स मध्ये टाका. तर आता ह्या सगळ्यामध्ये जर तुम्ही कुठेतरी 18च्या जवळ आहात म्हणजे छान, 6च्या जवळ आहात म्हणजे तुम्हाला भरपूर काम करायचंय स्वतःवर, आणि 12च्या जवळ आहात म्हणजे तुम्हाला अजून थोडं काम करायचंय तुमच्यावर, किंवा अजून तुम्ही थोडस स्वतःला वरती आणू शकतात. आता इथे चॅट बॉक्स मध्ये मला मेसेज आलेले आहेत. तर 12, 18, 6, काय तुम्हाला तुमचे मार्क कळले? मार्क म्हणण्यापेक्षा हे की तुम्ही कुठे आहात, 18, 6, 12. आता आपण पुढे जाऊया. बऱ्याच जणांचे चांगले चांगले मार्क आहेत, 6. काही जणांचे 6 आहेत, पण काही जणांचे 18 पैकी 18 आहेत. अरे वा. 14 आहेत, 12 आहेत, 10. बरेच वेगवेगळे मार्क आहेत सगळ्यांचे. हरे कृष्ण. चला आता आपण पुढे जाऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. आता हरे ज्ञान. कृष्ण. हरे कृष्ण. ज्ञान. मग ज्या ज्ञानामुळे आपल्यामध्ये, आता हे शेजारचं चित्र आपल्याला माहिती आहे की नाही, ब्रह्मस्तर. माझ्यामध्ये परमात्मा आहे, याच्यामध्ये परमात्मा आहे, याच्यामध्ये आपल्या सगळ्यांमध्ये परमात्म्याचा अंश आहे. आपण परमात्म्याचे अंश आहोत आणि आपल्या हृदयामध्ये, आपल्या त्या सूक्ष्म आपल्या त्या आत्म्यामध्ये, आत्म्याच्या हृदयात परमात्मा स्थित आहे. आपल्या सगळ्यांमधला कॉमन फॅक्टर काय आहे, तर आपल्यामध्ये स्थित असलेला परमात्मा, सुपर सोल, हो की नाही, तो सगळं बघतो आहे. आणि तर हे जे ज्ञान आहे किंवा ही जी समज आहे, हे सात्विक ज्ञान आहे किंवा ही सात्विक समज आहे, असं भगवंत सांगत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. हे पार्थ, जो निश्चय अचल आहे, जो योगाभ्यासाद्वारे खंबीरपणे धारण केलेला आहे आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियाच्या क्रियांना अच्छा. संयमित करतो, तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. हरे कृष्ण. माताजी, जरा मी 2 मिनिटं वाचणार नाही, पुढे कुणाला हो तरी चालेल. सांगा वाचायला. मी हो रे. नंतर वाचते परत. ओके ओके ओके, हरकत नाही. तर आता इथे सांगितलं आहे की सात्विक निश्चय म्हणजे आता आपण जो निश्चय पाहिला की नाही, तर तो सात्विक निश्चय कसा असतो. जो निश्चय, निर्धार, दृढ व्रत, दृढ श्रद्धा, विश्वास, जे काही म्हणायचं ते म्हणा, तो खंबीरपणे आपलं जे काही ठरवलेलं आहे तो पार पडण्यासाठी किंवा ते पूर्ण करण्यासाठी की मग सगळं आपलं तन मन धन लावून तो प्रयत्न करतो, प्रयत्नशील असतो. मग अनेक ऍडजस्टमेंट्स म्हणजे मग आपल्या त्याच्यामध्ये इंद्रियांवर संयम हा सुद्धा आला बरं का. तर हा असा जो आहे हा सात्विक निश्चय आहे. त्याच्यासाठी आपल्याकडे इथे शेजारी उदाहरण आहे. आता प्रभुपाद यांचा सात्विक निश्चय म्हणजे निश्चय कसा होता बघा, की त्यांनी ठरवलं होतं मला कृष्णाचा प्रचार प्रसार करायचा. त्यांच्या गुरूंची आज्ञा होती की जगभर करायचा आणि त्या पद्धतीने ते निघाले होते आणि त्यांची वाटचाल चालू होती. मग त्यांची दिनचर्या कशी होती बघा, की असं नाही की बाबा 1 तास मी कृष्णाचा प्रसार करेन, बाकी 23 तास मी माझं नाही. सकाळी उठले, त्यांची काय ती मंगल आरती सगळी पूजा पाठ झाला की बाहेर मॉर्निंग वॉकला जायचे. मॉर्निंग वॉक बरोबरला सुद्धा त्यांचे काही फ्रेंड सर्कल, अनुयायी, त्यांचे जे कोणी असतील, जे कोणी भेटणारे किंवा जे त्यांच्या सोबत आहेत, या सगळ्यांना कृष्णाबद्दल काहीतरी सांगणं किंवा एखादी लीला सांगणं किंवा कृष्णाबद्दल ज्ञान देणं किंवा कोणाच्या प्रश्न असतील तर त्याचं निराकरण करणं. त्याच्यानंतर आले की 8 वाजता पुन्हा प्रवचन. मग ते झालं की दिवसभर आपलं थोडंफार काही लिखाण आणि परत काही जे काही असेल अजून कोणी भेटायला आलं वगैरे. 5 वाजता त्यांची भेटण्याची वेळ होती की कोणाला काही शंका आहे किंवा मंदिरासंदर्भात कोणी काही भेटायला आलेलं आहे. इस्कॉन संदर्भात वेगवेगळ्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत, मग त्या कशा पूर्ण करायच्या किंवा कशा फॉर्म करायच्या, त्याच्यासाठी काय प्लॅनिंग असेल, ते ह्या वेग कुठल्याही कारणासाठी तेव्हा 5 वाजता ती एक मीटिंगची वेळ असायची. आणि त्याच्यानंतर मग रात्री थोडंसं झोपून पुन्हा 1 वाजता उठून ट्रान्सलेशन लिहायचं. ट्रान्सलेशन कशासाठी करायचं, की त्यांनी तेव्हा ट्रान्सलेशन केलं म्हणून आता आपण भागवतम छान पद्धतीने वाचू शकतो आहे. भगवद्गीता, अनेक पुस्तकं जी आहेत ते त्यांनी लिहिली किंवा ज्या गोष्टींचं त्यांनी ट्रान्सलेशन केलं म्हणजे ते आपल्याला जे ज्ञान जे आहे ते तसं आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर ह्या सगळ्या दिनचर्येमध्ये त्यांचा स्वतःसाठी काय वेळ होता? काही नाही. आणि की बाबा मी मजा करतो आहे, इथं फिरायला गेलो नाही. जे काही करायचं ते कृष्णाच्या मध्ये ठेवून त्याच्यासाठी त्या काय अवतीभोवती ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या पूर्ण करत होते. तर हा जो निश्चय आहे की वयाची 70 गेली, 2 हार्ट अटॅक आले, काही फरक पडला नाही. आपलं काम ह्याच स्पीडने सुरू. एखाद्या तरुणाला लाजवेल असं. तर हे जे आहे हा सात्विक निश्चय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी याच्यात श्लोक पण आहे. हा भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारच्या या क्रिया. शमोदमस्तपःशौचम क्षांतिरार्जवमेव च ज्ञानं विज्ञानमास्तिक्यं ब्रह्मकर्म स्वभावजम. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणांनुसार ब्राह्मण कर्म करतात. 18.43 मध्ये सांगितलंय, शौर्य तेजो धृतिर्दाक्षम युद्धे चाप्यपलायनम दाममीश्वर भावश्च क्षात्रम कर्म स्वभावचम. म्हणजे शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणांनुसार क्षत्रिय आपले कर्म करतात. तर पुढे 18.44 मध्ये
कृषी गोरक्ष वाणिज्यम वैश्यकर्म स्वभावचम परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावचम. म्हणजे कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहेत आणि श्रम आणि इतरांची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आता आपल्याला हे तर माहिती झालं आहे की आपल्या समाजाची, मानव समाजाची विभागणी झालेली आहे. त्याला आपण वर्णाश्रम असं म्हणतो. तर ते 4 प्रकारचे. मग ते वर्ण कशासाठी किंवा ती विभागणी कशासाठी, की ज्याला ती व्यवसायाची विभागणी होती, की ज्याला जे काम व्यवस्थित येतंय त्याने ते काम पूर्ण करा, की त्याने त्या कामामध्ये तेवढं लक्ष देऊन ते काम करा. ज्याला जे येतं आहे ते, आता आपल्या घरात कसं असतं, आता कोणी आई छान जेवण बनवते असं, बाबा बाहेर जाऊन काहीतरी, बाबा ऑफिसला जातात, अजून आजी काय करते, आजोबा काय करतात, मुलं काय करतात, म्हणजे प्रत्येकाचं एक एक असं काम आहे. आणि मग म्हणून त्या घरामध्ये नाही तर सगळेच जण किचन मध्ये घुसले तर काय होईल, सकाळ उठली की काय गोंधळ, काय काय नाश्ता चहा प्रत्येकाने जर करायचं ठरवलं नाही, प्रत्येकाला एक काम वाटून दिलेलं आहे. किंवा कंपन्यांमध्ये सुद्धा वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत. आणि त्यामुळे मग फायनान्स डिपार्टमेंट, प्रोडक्शन वेगळं, ऑपरेशन्स वेगळे, HR वेगळं, लीगल वेगळं, हो की नाही. आणि प्रत्येक जण आपापलं काम व्यवस्थित करत आहे म्हणून ती कंपनी व्यवस्थित सुरू आहे. नाहीतर काय होईल त्या कंपनीचं. तसंच आपल्या समाजाचं सुद्धा तसंच आहे. ज्याला जे काम येतं, ज्याच्यामध्ये जे नैपुण्य आहे, जे कौशल्य आहे, त्याने ते काम करावं. आणि तीच वर्णाश्रम विभागणी आहे. आणि मग त्याच्यामध्ये आहे ब्राह्मण कर्म. मग ब्राह्मण कर्म याच्यामध्ये बघा की ते कर्म, ब्राह्मण हे कसं आहे की ज्यांच्याकडे ज्ञान आहे, बुद्धिमत्ता आहे, आणि मग त्यांनी अं, अ, ते जे ज्ञान, ती बुद्धिमत्ता, की त्यांनी त्याच्यामध्ये शास्त्रांबद्दल मग त्यांनी ज्ञान ग्रहण करणं किंवा ते ते इतरांना सांगणं. आणि मग हे सगळं करताना त्यांना काही नियम सुद्धा लागू आहेत. मग ते खूप शांत असले पाहिजे, स्वभावाने शांत, ज्यांच्यामध्ये संयम असला पाहिजे, ज्यांच्यामध्ये तपस्या, पावित्र्य सांभाळणं गरजेचं आहे, सहनशीलता, प्रामाणिकपणा, आणि हे सगळे जे आहेत, हे हे गुण ज्यांच्याकडे आहेत आणि ह्या गुणांनुसार ते, त्या गुणांमध्ये राहून ते आपलं जे कर्म करता आहात, हे ब्राह्मण कर्म आहे. मग क्षत्रिय धर्म, मग दुसरं आहे क्षत्रिय. मग त्यांच्यामध्ये मुळातच एक शौर्य आहे, एक तेज आहे, निर्धार आहे, दक्षता आहे, की समोर कोणीही कुठलंही शस्त्र उठवून आलं तरी मी त्याच तोडीने, त्याच ताकदीने ते सामोरं जाईल, उभा राहील आणि मी माझ्या राज्याचं, माझ्या प्रजेचं रक्षण करेन. हे जे, ही त्याच्यामध्ये तुम्हाला गट्स लागतात. ते औदार्य, तो निर्धार, ते धैर्य आणि ते नेतृत्व, की मी त्या सैन्याला लीड करेन. मी सांगेन की आपण असं युद्ध करू, तसं युद्ध करू, ही ही युद्धनीती वापरू, हे करू. मी राज्य अशा पद्धतीने चालवीन. मी असा निर्णय घेतला तर माझ्या प्रजेला याचा फायदा होईल. तर ते जे आहे आणि तो धाडसी वृत्ती, ते धाडसी, ते जे शौर्य जे आहे, ते जे गुण जे आहेत, हे क्षत्रिय कर्म आहे. की ज्यांच्यामध्ये हे गुण आहेत तेच प्रजेचं रक्षण करू शकतात, राष्ट्राचं, राज्याचं रक्षण करू शकतात, उत्तम नेतृत्व करू शकतात. की तो आपलाच असाच लेचापेचा आहे आणि असं कोणी मला सांगा नेतृत्व करू शकेल का? ज्याच्यामध्ये जे गुण आहे, जे नैपुण्य आहे, जे कौशल्य आहे, की जो जो लीड करू शकतो, जो लीडरशिप क्वालिटी आहे, तर ते झालं क्षत्रिय कर्म. मग दुसरे आहे की व्यापार आणि वैश्य. मग आपल्याकडे कृषी, गोरक्षा. कृषी आणि गोरक्षा हे काय झालं की हे म्हणजे आपण जे शेतकरी, जे अन्नधान्य पिकवणं, त्याच्यानंतर गोसंवर्धन, गोरक्षण, गोपालन, हे जे सगळं आहे हे वाणिज्य किंवा वैश्य ह्या प्रकारात मोडलं जातं. आणि जे श्रम, सेवा किंवा आपल्याकडे जे 12 बलुतेदार असं म्हणतात, तर ते आहे शूद्र कर्म. किंवा त्यांच्याशिवाय तर त्यांनी जे त्यांच्यातले जे काही गोष्टी आहेत त्यांनी त्या उत्तम पद्धतीने करणं, ते शूद्र कर्म आहे किंवा शूद्र या कॅटेगरीत मोडलं जातं. अशा पद्धतीने आपल्या समाजाची विभागणी, ज्याने त्याने आपापलं काम व्यवस्थित करावं, म्हणजे
ते काम किंवा जे राष्ट्र त्याला एक पूर्णत्व येईल किंवा ते समाज एक पूर्ण सगळेच जण जर सगळी कामं करायला लागली तर गोंधळ व्हायचा की नाही. आणि म्हणून ती त्या पद्धतीने विभागणी केली होती आणि त्यांनी त्याच पद्धतीचं त्यांनी ते जे गुण जे आहेत ते आत्मसात करून किंवा त्या पद्धतीने त्यांनी आपलं काम पूर्ण करायचं आणि ते काम पूर्ण करता करता ते भगवंताचं नाव घ्यायचं किंवा भगवंतापर्यंत पोहोचायचं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण वाचते परत. नाही आता ही श्लोक आहे इथे. हरे कृष्ण हा ठीक आहे. वृषाली माताजी. हरे कृष्ण. यत्त प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दति मानवः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंताची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता तुम्ही इथे भगवंत तेच सांगत आहेत की आपल्याला ते कर्म की जे आपल्यामध्ये नैपुण्य आहे, आपण ज्या कॅटेगरीमध्ये बसतोय आणि आपण आपलं काम करतोय त्याच्यामध्येच राहून तुम्ही तुमचं काम व्यवस्थित सांभाळून भगवंताची पूजा करून भगवंताची आराधना करून तुम्ही भगवंताला प्राप्त करू शकतात. तुम्हाला मी त्या चांभाराची गोष्ट सांगितली होती, जर तुम्हाला आठवत असेल तर. जो मोची चांभार होता, मोच्याचं काम करत होता, पण त्याला ते करता करता त्याने भगवंताचं नाव घेतलं, भगवंतावर विश्वास ठेवला, भगवंता आणि मग काय झालं, त्याला पुढचा जन्म कुठला मिळाला, पुढचा जन्म न मिळता त्याला भगवंतांनी मुक्ती दिली. म्हणजे तुम्ही जे काम करता आहेत ते व्यवस्थित करा आणि ते करता करता तुम्ही भगवंताचं नाव घ्या, तुम्हाला निश्चितच भगवंताची प्राप्ती होईल असं भगवंत सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वभावनियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे भगवंत सांगत आहेत की माझ्या वाटेला हेच कर्म आलं, त्याला किती छान आलं, की मला का नाही ते मिळालं, असा कुठलाही विचार नाही करायचा. जे आपल्याकडे जे आहे त्याचा सदुपयोग करून आपण कसं भगवंतापर्यंत पोहोचायचा याचा विचार केला पाहिजे. याच्यासाठी शेजारचं एक उदाहरण आहे. आता इथे मला सांगा, तुम्हाला एक छान हत्ती दिसतो आहे, जो सामर्थ्यवान आहे, बलाढ्य आहे. एक माकड आहे, एक पक्षी आहे, मासा आहे, कुत्रा आहे, सगळं आहे. आणि तो माणूस त्यांची परीक्षा घेतो आहे आणि परीक्षा काय आहे, त्या झाडावर चढायचं. आता मला सांगा, तो माकड टुनटुन टुनटुन उड्या मारत झाडावर चढेल, तो पक्षी उडत जाईल, कुत्रा सुद्धा थोडासा पुढपर्यंत किंवा थोडं हे करू शकतो. तर मासा जर पाण्यातनं पडला, बाहेर काढला, तर तो असा तडफडून तिथेच त्याचा मृत्यू होऊ शकतो. तो हत्ती झाडावर चढू शकतो का? मग याच्यामध्ये मला सांगा की तो माकड श्रेष्ठ, पक्षी श्रेष्ठ आणि हत्ती कनिष्ठ असा होतो का? नाही की नाही. ज्याच्यामध्ये जे गुण आहे, जे नैपुण्य आहे, जे कला आहे, त्याने ते करावं, ते उत्तम पद्धतीने करावं आणि उगाचच कोणाचा हेवा करत बसू नये की अरे त्याच्याकडे हे आहे, माझ्याकडे हे आहे, माझं कसं होईल, मला का नाही ते मिळालं. उगाच हेवा आणि हेव्याचं रूपांतर मत्सर मध्येही होऊ शकतं. आणि म्हणून ह्या गोष्टी न करता, कुठलाही विचार न करता की जे आपल्याकडे आहे ते योग्य पद्धतीने, उत्तम पद्धतीने करा आणि त्या पद्धतीने तुम्ही भगवंताला मिळवू शकतात असं भगवंत सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 18.49 जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे सांगितलं आहे की आत्मसंयमी अनासक्त आणि जे भौतिक इच्छा ज्या आहेत, भौतिक आकांक्षा ज्या आहेत, तर त्यांना दुय्यम मानतो किंवा तुच्छ मानतो. तर असा जो कोणी आहे तो
म्हणजे त्याने कर्मसन्यास घेतला आहे आणि जो कर्मसन्यासी असतो त्याला कर्मबंधनातून मुक्तता मिळणारी अशी परमोच्च अवस्था किंवा आध्यात्मिक प्रगती, आध्यात्मिक प्रगल्भता प्राप्त होऊ शकते असं इथे भगवंत सांगत आहेत. म्हणजे कर्मसन्यासी पुन्हा एकदा की जो आत्मसंयमी आहे, अनासक्त आहे आणि भौतिक इच्छांचा त्याग केला किंवा त्याला तुच्छ लेखतो, त्याचा स्वीकार करत नाही, तर असा कर्मसन्यासी निश्चितच कर्मबंधनातून मुक्त होऊ शकतो असं इथे बघितलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचति कांक्षति समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने निग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो, तो मिताहार करतो, आपली काया वाचा आणि मन संयमित करतो, जो सदैव समाधीस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टीपासून मुक्त असतो, ममत्व रहित आणि शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत निश्चितच प्रगत होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे आपल्याला ब्रह्मस्तर काय आहे किंवा तो कसा प्राप्त होतो, तर इथे कुठेतरी भगवंत सांगितलेलं आहे की आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन, म्हणजे आपल्या बुद्धीमध्ये कुठलाही विकल्प नाही, अगदी स्वच्छ शुद्ध पांढरा कपडा कसा असतो तशा पद्धतीने शुद्ध विचारांनी निश्चय मनोनिग्रह कि मनोनिग्रह किंवा सात्विक निश्चय आता जसा आपण पाहिला तसा इंद्रिय तृप्तींचा किंवा अशा विषयांचा त्याग, आसक्तींचा, आजूबाजूला जी प्रलोभनं जे आहेत त्यांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून जो मुक्त होतो आणि जो एकांत स्थळी राहतो, म्हणजे ज्याने आपलं स्वतःला तू ह्या सगळ्या भौतिक जगापासून बाजूला सारू शकतो, असा जो मितहार करू शकतो करणारा, त्याच्यानंतर म्हणजे त्याने जे चमचमी सात्विक मितहार, सात्विक भोजन घेणारा, थोडक्यात आपण आता परवाच्या अध्यायात पाहिलेला सात्विक भोजन काय आहे, कालच्याच अध्यायात सॉरी. त्याच्यानंतर आपली काया वाचा मन, म्हणजे हे जे आपण जे 3 तपाचे जे प्रकार पाहिले की शरीराचा तप, मनाचा तप आणि वाणीचा तप, म्हणजे ते तप सांभाळणं म्हणजेच आपल्याला त्या 3 गोष्टींना संयमित करणं आणि अशा अवस्थेत जो आहे किंवा अशा पद्धतीने जो भगवंताची भक्ती करतो आहे, भगवंताचं नाम घेतो आहे आणि हे घेताना कुठलाही अहंकार, कुठल्याही बळाचा वापर नाही, गर्व नाही, कुठल्याही भौतिक गोष्टींचा की अपेक्षा नाही आणि असा जो आहे किंवा तो निश्चितच आत्मसाक्षात्काराच्या वाटेवर जाणारा आहे किंवा त्याला लवकरच आत्मसाक्षात्कार होईल किंवा परमात्म्याचं आपल्या आतमध्ये असलेल्या परमात्म्याचं दर्शन होईल किंवा प्राप्ती होईल असं इथे भगवंत कुठेतरी सांगता आहेत किंवा एक असं हे सांगता आहेत आपल्याला की असं जर तुम्ही केलं तर निश्चितच तुम्हाला माझी प्राप्ती होईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भक्त्या 55वाच म्हणायचंय ना. हो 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 हो. भक्त्या मामभिजानाति यावान्यश्चास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत काय म्हणतायत बघा की असा जो आहे जो मला केवळ यथार्थ रूपात पाहू शकतो, म्हणजे जसं आता आपण मगाच्या श्लोकामध्ये पाहिलं की ज्याने आपले इंद्रियांचा संयमन केलेला आहे, इंद्रिय इच्छांचा त्याग केलेला आहे, मनाला एकटवून दृढ निश्चयाने अगदी शुद्ध सात्विक भावाने
जो मला शरण आलेला आहे, माझी पूजा करतो आहे, तर असा तो निश्चितच त्याच्या भक्तीद्वारे आपल्याकडे ज्ञानयोग आहे, कर्मयोग आहे, पण सगळ्या गोष्टींचं पर्यावसान काय आहे? भक्तियोग. आणि जो भक्तियोगाद्वारे जो त्या परमोच्च अशा भक्तियोगाद्वारे किंवा अनन्य भक्तीद्वारे मला जाणू शकतो आणि तो माझ्या त्या भगवत धामामध्ये प्रवेश करू शकतो, असं कुठेतरी भगवंत सांगत आहे की केवळ आणि केवळ भक्तीद्वारेच तो मला जाणू शकतो किंवा माझ्या भगवत धामामध्ये पूर्ण प्रवेश करू शकतो, जो माझ्यामध्ये संपूर्णपणे मतपरायण झालेला आहे, मला शरण आलेला आहे, असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत. हरे कृष्णा माताजी. सर्वकर्माण्यपि सर्वा कुर्वाणो मदव्यपाश्रयः मत्प्रसादात् वाप्नोति शाश्वतं पदमव्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारचे कर्म करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इथे सांगत आहे शाश्वतम पदम अव्ययम. अव्ययम म्हणजे काय? की जे अविनाशी आहे, जे चिरंतन आहे, तर शाश्वत असं, जे चिरंतन असं, अविनाशी असं धामाची प्राप्ती केव्हा होते? जो माझा शुद्ध भक्त कुठल्याही तो प्रपंचात असला, कुठलीही काम करत असला, प्रपंचात राहून सुद्धा तरी तो माझ्या आश्रयाखाली आला आहे, म्हणजे मला शरण आलेला आहे आणि त्यामुळे माझ्या कृपेने तो निश्चितच माझ्या शाश्वत धामाची, चिरंतन धामाची प्राप्ती करू शकतो, असं इथे भगवंत सांगत आहेत. म्हणजे पुन्हा भगवंत भक्ताचे प्रकार किंवा भक्त कसा असावा किंवा भक्ताने काय केलं की भगवंताची प्राप्ती होईल, त्याचं पुन्हा एक थोडस इथे रिव्हिजन आपण म्हणू शकतो भगवंत घेत आहेत. हरे कृष्ण माताजी. मच्चित्तः सर्वदुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वमहङ्कारान्न श्रोष्यसि विनश्यसि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावने मध्ये कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणजे पुन्हा इथे सांगता आहेत की तू माझ्या भावनेने, म्हणजे मला शरण आलास, माझ्या भावनेने तू कुठलेही कर्म केलंस तर तू निश्चितच तुला तुझ्या संसाररूपी सागरातून तारून बाहेर निघशील किंवा सर्व संकट तू पार करशील. पण तू असं न करता तू अहंकाराने मी करता, मी भोगता असं जर करत राहिलास तर तुझा नाश निश्चित आहे. पण जर तू भगवंतांना स्मरण ठेवून त्यांना अर्पण केली सगळी कर्म, तर निश्चितच ते तुला ह्या सर्व संसारातून तारून नेतील, असं भगवंत सांगत आहेत. हरे कृष्ण माताजी. ईश्वरः सर्वभूतानां हृद्देषुर्जन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुन्हा 13वा अध्याय. इथे भगवंत काय सांगत आहेत की हे अर्जुना, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये स्थित आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांमध्ये परमेश्वर आहे, बरोबर. आणि हे जे शरीर रूपी आपल्याला यंत्र मिळालेलं आहे, तर आपले ह्या यंत्रावर आरूढ होऊन तो निर्देशन करतो आहे. तो गुगल मॅप असतो की ना, अशा पद्धतीने आपल्याला रस्ताही दाखवतो आहे आणि परत काय काम करतो आहे, थांब आधी मी परमिशन देतो, परमिशन ग्रांटेड, परमिशन ग्रांटेड, उपदेष्टा अनुमंता, अनुमती देतो आहे, मग आपलं कार्य पूर्ण होत आहे. ते आपल्याला अनुमती मिळते आहे म्हणून आपलं कार्य सिद्धीस जात आहे, पूर्ण होत आहे. तर हे म्हणजे आपल्या प्रत्येक कामाचं, आपल्या प्रत्येक कृतीचं
आपल्याला ते मार्गदर्शक म्हणून पण आहेत आणि आपलं प्रत्येक गोष्टीला ते समर्थनही करतायत, की आपल्याला ते परमिशनही देत आहे. आणि आपण जी आपला आत्मा जी क्रिया करतो आहे, ती कशावर आरूढ होऊन करतो आहे? तर ह्या शरीररूपी यंत्रावर जे 24 घटकांनी बनलेलं आहे, त्या यंत्रावर बसून आपला आत्मा क्रिया करतो आहे, कर्म करतो आहे आणि परमात्मा काय करतो आहे? त्याला परमिशन देतो आहे, त्याला कुठेतरी मार्गदर्शन करतो आहे. हरे कृष्ण माताजी. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्प्रसादात् परां शान्तिं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत म्हणतात की मला पूर्णपणे शरण या. मला शरण गेलं तर तुम्हाला नक्कीच तुम्हाला जे हवं आहे त्या परमधामाची, त्या शाश्वत धामाची प्राप्ती होईल. इथं आपल्याला नृगराजा नाही, सॉरी, रुद्र प्रताप राजांचं आपल्याला इथे चित्र दिसते. आपण ती गोष्ट आपण ऐकली होती की त्यांना चैतन्य महाप्रभूंचं दर्शन घ्यायचं होतं, पण ते गृहस्थाश्रमी लोकांवर दर्शन किंवा त्यांच्या सहवासात ते जात नव्हते, कारण त्यांनी संन्यासाश्रम स्वीकारला होता. पण कुठेतरी त्यांच्या दर्शनाच्या ओढीने ते जेव्हा जगन्नाथपुरीची यात्रेला सहभागी होणार होते, तेव्हा यांनी काय केलं? रुद्रप्रताप राजा असून त्यांनी बाकी कुठल्याही गोष्टीचा विचार न करता त्या यात्रेमध्ये सहभाग घेतला आणि तर रथाच्या जिथून जिथून रथ जाणार आहे तर तो रस्ता झाडण्याचं काम त्यांनी हाती घेतलं. म्हणजे त्याने भगवंताला शरण गेले आणि भगवंताची मग कुठली जी मिळेल ती सेवा करायचा त्याने निश्चय केला. आणि मग काय झालं? चैतन्य महाप्रभू त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांना म्हणाले की तू तुझं काम असंच भगवंताला शरण जाऊन करत राहा, सेवा करत राहा, तुला निश्चितच मोक्ष प्राप्ती आहे. आणि असा त्यांना आशीर्वादही दिला. आणि मग आता इथे भगवंत काय सांगता आहेत बघूया. हरे कृष्ण माताजी. इति ते ज्ञानमाख्यातं गुह्याद् गुह्यतरं मया विमृश्यैतत् शेषेण यथेच्छसि तथा कुरु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. याप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माता इथे भगवंत काय सांगतायत हे खूप महत्वाचं आहे की मी तुला गुह्यतम असं ज्ञान दिलेलं आहे की तू शरीर नाही, एक आत्मा आहेस. त्याच्यानंतर तुझा आत्मा माझा हा एक शाश्वत असा अंश आहे. आणि तू माझा तुझ्या आत्म्याचा स्वभाव काय आहे किंवा साहजिक असा स्वभाव काय आहे? तर माझा शाश्वत असा सेवक, सर्व चिरकालीन असा तू माझा सेवक आहेस आणि सेवाभाव करणं हे तुझं किती कर्तव्य आहे. तर हे कुठेतरी मी ज्ञान तुला देण्याचं काम केलेलं आहे किंवा मी तुला सांगितलेलं आहे. आता तुला विचार करायचा आहे, कारण की भगवंत ज्ञान देऊ शकतात, सांगू शकतात, अज्ञानरूपी अंधकार बाजूला करू शकतात, पण शेवटी कृतीचं स्वातंत्र्य आपल्याला दिलंच आहे की नाही भगवंतांनी. आणि म्हणून त्याच पणाने त्यांनी अर्जुनाला सांगता आहेत की शेवटी तुझी इच्छा, की तुला जे करायचं आहे ते तू ठरव. मी योग्य काय आहे हे सांगायचं काम केलेलं आहे. योग्य आणि अयोग्य मध्ये तुला फरक दाखवून दिलेला आहे, पण शेवटी निर्णय तुझा राहील. आणि तुला निवडायचं आहे की तू युद्ध करशील का तू शस्त्राचा त्याग करशील. हरे कृष्ण माताजी. मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामये वैश्यसि सत्यं ते प्रतिजाने प्रियोऽसि मे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सदैव माझी चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा श्लोक आपण आधी पण ऐकला आहे की नाही, शिकलो आहोत की आता भगवंताने काय सांगितलं की
माझी आता तुझं चॉईस इज युअर्स. तुला निवडायचं आहे युद्ध करायचं का शस्त्र सोडायचं आणि युद्धातून मागे फिरायचं. आपल्यासाठी पण तेच लागू आहे. 18 दिवस आपण भगवद्गीता शिकलो. 18वा अध्याय आहे आजचा. मग आपण आता भगवद्गीतेचा अभ्यास करायचा, भगवद्गीतेचं वाचन करायचं. आपल्याला 16 जो मंत्र सांगितलेला आहे तो म्हणायचा की नाही, हे शेवटी आपला निर्णय आहे. सांगायचं काम आपल्याला भगवद्गीतेद्वारे करण्यात आलेलं आहे किंवा आपल्याला सांगितलं आहे, पण शेवटी निर्णय आपला असेल की आपण हे पुढे चालू ठेवायचं का आज संपलं म्हणून उद्यापासून सगळं बंद करून ठेवून द्यायचं. आणि म्हणून भगवंत सांगत आहेत की तू असं न करता तू सदैव माझं चिंतन कर, माझा भक्त हो, माझी पूजा कर. कुठेतरी भगवंताला शाश्वती आणि म्हणून पुन्हा पुन्हा सांगता आहेत की मलाच नमस्कार कर, मलाच तू शरण ये, म्हणजे निश्चितच तू माझी प्राप्ती करशील किंवा तू मला प्राप्त होशील, माझ्या भगवत धामाला प्राप्त होशील करशील. आणि तुला प्रतिज्ञेने मी सांगू शकतो की तू माझा अत्यंत आवडता असा भक्त आहेस. अर्जुनाला ते सांगता आहेत की तू माझा अत्यंत आवडता भक्त आहेस, त्यामुळे तू कुठलीही चिंता करू नकोस. कुठेतरी शाश्वती सुद्धा देता आहेत त्या अर्जुनाला. आणि पुढे म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मलाच शरण ये. मी तुला सर्व पापांपासून पापांपासून मुक्त करीन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे अर्जुनाला प्रश्न आहे की नाही, मी शिष्य धर्माचं पालन करू, मी भातृधर्माचं पालन करू, म्हणजे वेगवेगळे. आणि म्हणून तो मोह निर्माण झाला आणि म्हणून ते सगळं. आणि म्हणून भगवंत सांगतात की एकच धर्म, की सगळ्या धर्मांचा तू त्याग कर आणि फक्त मला शरण ये. तू माझा एक चिरंतन असा सेवक आहे, कृष्ण सेवक आहेस. हा एकच तुझा धर्म आहे आणि त्याचाच फक्त स्वीकार कर. म्हणजे तू कुठल्याही कर्मबंधनात अडकणार नाही, कुठल्याही पापामध्ये तू अडकणार नाहीस, तू भयभीत होऊ नको, असं इथे सांगता आहेत. हरे कृष्ण. इदं ते तपस्काय नात्मभक्ताय कदाचन नाभक्ताय कदाचन न चाशुश्रूषवे वाच्यं न च मां योऽभ्यसूयति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो तप करीत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परम गुह्य ज्ञान कधीही सांगू नये. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता आपल्याला माहिती आहे की जे भगवंताने इथे बरेच शब्द वापरलेले आहेत. संशयात्मा, मूढात्मा, विमूढात्मा. ज्यांचा विश्वास नाही, जे आस्तिक प्रवृत्तीचे आहेत किंवा जे माझा द्वेष करतात, मत्सर करतात, ज्यांना भक्तीमध्ये विश्वास नाही, तर अशा लोकांना, अशा कुठल्याही लोकांना हे जे परमगुह्य ज्ञान आहे किंवा हे गुह्यतम असं ज्ञान आहे, हे कधीही सांगू नये. आणि असं इथे भगवंत सांगतायत की जो भक्तच नाही, जो तप करत नाही, जो भक्ती करत नाही, तर त्याला ह्या गोष्टी सांगू नये किंवा सांगण्यास जाऊही नये. पण मग कोणाला सांगाव्यात? हरे कृष्ण माताजी. य इदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वेभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैष्यत्य संशयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्तांना हे परम गुह्य रहस्य सांगेल, त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण. पुढचा पण घ्या माताजी. वृषाली माताजी. हा 69. हा, एक मिनिट. स्क्रीनवर नाहीये, मी पुस्तकात आहे बघते. आहे स्क्रीनवर आहे. आले. स्क्रीन सरकवून घ्या. ओके. हा, आहे. न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृतं
भविता न च मे तस्माद्दन्यः प्रियतरो भुवि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पण असं एकीकडे सांगतात की ज्यांचा विश्वास नाही, ज्यांना जे मूढात्मा आहेत, संशयात्मा आहेत, यांना सांगायला जाऊ नका. पण निश्चितच अशा भक्तांना हे ज्ञान सांगा किंवा हे रहस्य माझ्या कृष्णाबद्दलचं जे ज्ञान जे आहे त्याचा किंवा भगवत धर्माचा तुम्ही प्रचार प्रसार करा की आणि ह्या त्यांना हे परमगुह्य ज्ञान निश्चित सांगा. जे भगवंताचं रहस्य आहे ते निश्चित सांगा. मग नामजप करायला सांगा, भक्ती करायला सांगा आणि अशा वेळेस असे जे करतील ते निःसंशय कडे परत येतील. माझ्या भगवत धामामध्ये परत येतील असं भगवंत सांगत आहेत. आणि असा जो कोणी असेल की जो माझा सेवक आहे आणि अविरत माझी सेवा करतो आहे, माझा प्रचार प्रसार करतो आहे, तर असा त्याही पेक्षा माझ्याला असा अधिक प्रिय भक्त कुठलाही असणार नाही. आणि त्याच्यासाठी आपल्याला पुन्हा इथे प्रभुपाद यांचं उदाहरण आहे की ज्यांनी इस्कॉन सारखी संस्था स्थापन केली. अनेक लोकांना अनेक लोकांपर्यंत भागवतम पोहोचवलं. अनेक लोकांपर्यंत भगवद्गीता पोहोचवली. वेगवेगळ्या भाषांमध्ये, वेगवेगळ्या अगदी इंग्लिश मध्ये, तमिळ, गुजराती, मराठी, अ, उडीसा, कन्नडा, हिंदी, वेगवेगळ्या भाषांमध्ये आणि ती आज सगळेजण त्याचा आस्वाद घेत आहेत, ते वाचता आहेत. तर त्यांच्याहून किंवा असे जे महात्मेजन असतात, जे संत पदावर, गुरुपदावर पोहोचलेले असतात, असे सगळेजण भगवंताला प्रिय असतात, असं इथे भगवंत सांगत आहेत. हरे कृष्ण माताजी. हा. अध्ये अध्येष्यते च य इदं धर्म्यं संवादमावयोः ज्ञानयज्ञेन तेनाहमिष्ट स्यामिति मे मतिः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मी घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि आता इथे भगवंत काय सांगत आहेत बघा, जे आपण आता गेले 18 दिवस करतो आहे की नाही तेच, की भगवंत असं सांगत आहेत की जो ह्या पवित्र संवादाचं अध्ययन करतो आहे, वाचन करतो आहे, तर तो निश्चितच बुद्धीद्वारे माझं पूजन करतो आहे. आणि यात असं इथे भगवंत सांगत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत. हरे कृष्ण माताजी. श्रद्धावाननसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभान् लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे सांगत आहे, जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो आणि सर्व पापातून मुक्त होतो. म्हणजे की कुठल्याही मनामध्ये विचार नाही, कुठलीही शंका नाही आणि फक्त खूप भगवंताला काय म्हणू शकतात, प्रसन्नतेने, खूप विश्वासाने, खूप श्रद्धेने भगवंतांच्या प्रत्येक गोष्टीचं, लीलांचं जर श्रवण करतो आहे, तर नुसत्या श्रवण भक्तीने सुद्धा पापांमधून मुक्त होऊ शकतो आणि माझ्या पुण्य लोकांमध्ये वास करू शकतो. म्हणजे म्हणून भगवंत सांगतात नेहमी की सत्संग आपण जेव्हा त्यांच्या सोबत असू, संतांचा संग असू, तेव्हा आपल्याला ती श्रवण भक्ती सुद्धा आपल्याला तारून नेते किंवा या संसारातून आपला उद्धार करते. आणि तेच इथे भगवंत पुन्हा सांगत आहेत. हरे कृष्ण माताजी. नष्टो मोह स्मृतिर्लब्ध्वा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोऽस्मि गतसन्देह करिष्ये वचनं तव. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, हे अच्युता,
माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशयमुक्त आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग 11व्या अध्यायात कुठेतरी भगवंतांना अर्जुनाने सांगितलं होतं विराट रूप दर्शन दाखवण्याच्या विनंतीच्या आधी की माझा मोह नष्ट झाला आहे. तरी पण काही काही बारीक बारीक शंका होत्या, ते प्रश्न विचारत होते. पण आता म्हणतायत आता माझा संपूर्णपणे 100% मोह नष्ट झालेला आहे आणि आता मी युद्धासाठी, आता ते फायनली बोलतायत की मी युद्धासाठी सज्ज आहे, युद्ध करण्यासाठी सज्ज आहे. मला जो संशय होता, ज्या मोहामध्ये मी अडकलेलो होतो, तर तो मोह, तो संशय पूर्णपणे गळून पडलेला आहे आणि मी दृढ निश्चयाने तुला सांगतो की तू फक्त आज्ञा कर, मी कर्म करायला सज्ज आहे, मी तुझ्या आज्ञेचं पालन करायला सज्ज आहे, असं पुन्हा एकदा ते भगवंताला नमस्कार करून सांगत आहेत. आणि हे सगळं सुरू असताना धृतराष्ट्र यांच्या दालनामध्ये संजय काय म्हणत आहेत बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवांच्या कृपेने हे परमगुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असता साक्षात त्याच्याकडून मी ऐकले आहे. हे राजन, कृष्ण आणि अर्जुन यांच्या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे संजय फायनली जे धृतराष्ट्राच्या दालनात बसलेले आहेत ते सांगत आहेत की हा जो पवित्र संवाद जो आहे, जो अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी असा आहे, तर तो मी पुन्हा असं वाटतं आहे की तो माझ्या डोळ्यासमोरून जाऊच नाही, किंवा पुन्हा पुन्हा ऐकत राहावं, पुन्हा पुन्हा त्याचं स्मरण मला होत आहे. आणि ही व्यासदेवांचीच कृपा आहे की ज्यांनी मला दिव्य दृष्टी प्रदान केली आणि त्यामुळे मी हे सगळं ऐकू शकलो, मी हे सगळं पाहू शकलो. आणि त्यामुळे त्यांच्या पूर्ण शरीरावर रोमांच असं उभारलेलं आहे, खूप अत्यंत आनंद झालेला आहे आणि पुन्हा पुन्हा वारंवार स्मरण होत आहे आणि पुन्हा पुन्हा त्यांना तेच आठवतंय आणि तेच किती बोलू आणि किती नाही असं झालं आहे. आणि मग सगळ्यात शेवटी ते परत भगवंतांना म्हणत आहेत की श्रीकृष्णांचं अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि पुन्हा पुन्हा मला हर्ष होत आहे की त्यांना डोळ्यासमोरून तो संवादही जात नाही आहे. भगवंताचे ते तिन्ही रूप जे अर्जुनाने बघितले, ते तिन्ही रूप संजय यांनी सुद्धा बघितलं, तर ते सुद्धा त्यांच्या डोळ्यासमोरून जात नाही आहे आणि खूप आनंदाने ते पुन्हा पुन्हा धृतराष्ट्र यांना सांगत आहेत. आणि मग सगळ्यात शेवटी त्यांनी त्यांचा निर्णय सुद्धा धृतराष्ट्र यांना ऐकवून टाकला आणि तो निर्णय काय आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूत्वा तत्र श्रीविजयो ध्रुवानी तिर्मतिर्मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहे, तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे, हे माझे मत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत काय सांगत आहेत, भगवंत नाही, संजय काय म्हणत आहेत की जेथे योगेश्वर कृष्ण आहे, जेथे साक्षात परमेश्वर भगवान श्रीकृष्ण आहेत आणि जेथे महान धनुर्धर अर्जुन असे आहेत, तेथे विजयश्री निश्चित आहे, तिथे ऐश्वर्य आहे, विजय आहे, तिथे असामान्य असे सामर्थ्य आहे, तिथे नीतिमत्ता आहे आणि म्हणून त्यांचा विजय निश्चित आहे असं भगवंतांना, म्हणजे भगवंत जिथे आहे तिथे विजय आहे, तिथे विजयश्री आहे. आणि असं कुठेतरी संजय यांनी धृतराष्ट्र यांना सांगितली. म्हणजे ज्या भगवद्गीतेची सुरुवात धृतराष्ट्र यांच्या श्लोकापासून झाली होती की युद्धभूमीवर काय सुरू आहे, किम कुर्वत संजय, तर त्याच भगवद्गीतेचा शेवट संजय यांनी केलेला आहे की यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयो धृतिर्धुवा नीतिर्मती मम. आणि असं माझं मत आहे की तिथे विजयश्री निश्चित आहे. मग आपण आजच्या अध्यायात काय बघितलं, 18वा अध्याय हा संपूर्ण भगवद्गीतेचा सारांश आहे. मग तिन्ही योग याच्यामध्ये आपण पुन्हा एकटवून पाहिले, ते म्हणजे
कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्तता. मग कर्मचे 5 घटक, कुठले 5 घटक जे आहे की जे कर्माला तडीस नेतात किंवा पूर्णत्व आणतात. मग 3 गुणांमध्ये सगळं काय. मग 3 गुण कसं सगळं नियंत्रित करतात हे कुठेतरी आपण पाहिलं. मग वर्णाश्रम धर्माद्वारे शुद्धीकरण. मग वर्णाश्रम धर्म काय आहे, मग त्याच्यानुसार आपलं समाज व्यवस्था कशी सुरू व्यवस्थित सुरू राहिली पाहिजे किंवा त्याचं विभाजन त्या गोष्टीसाठी केलेलं आहे. तर ते पाहिलं. त्याच्यानंतर गोपनीय ज्ञान पुन्हा एकदा भगवंत सांगता आहेत. आणि मग कृष्ण भावनेत वावरणं म्हणजे काय, हे पुन्हा एकदा भगवंत सांगता आहेत की मला शरण आहे, माझी भक्ती कर. आणि कसा मी सर्वत्र आहे मी. तर हे पुन्हा एकदा भगवंतांनी सांगितलं. आणि सगळ्यात शेवटी निर्णय, निष्कर्ष की यत्र योगेश्वर कृष्ण, की जिथे भगवान श्रीकृष्ण आहे, जिथे धनुर्धर अर्जुन आहे, तिथे विजयश्री निश्चित आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपला. जिथे आपण भगवद्गीता वाचतो, शिकतो, अध्ययन करतो, तिथे गीता महात्म्य ऐकलं जातं. तर आता आपण आधी गीता महात्म्य ऐकूया. हरे कृष्ण. अथ गीता महात्म्या. गीताशास्त्रम् इदं पुण्यं या पठेत् प्रयता पुमान् विष्णुपदम् अवाप्नोति भयशोकादिवर्जित. गीताध्ययनशीलस्य प्राणायामापरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्मा कृतानि च. मलनिर्मोचनं पुंसा जलस्नानं दिने दिने सकृद्गीताम्भसि स्नानं संसारमलनाशनम्. गीता सुगीतकर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरे. या स्वयं पद्मनाभस्य मुखा पद्मादिनिःसृता. भारतामृता सर्वस्वं विष्णोर्वक्त्रद्विनिःसृतम्. गीता गङ्गोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते. सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनन्दना. पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्. एकं शास्त्रं देवकीपुत्रगीतम्. एको देवो देवकीपुत्र एव. एको मन्त्रस्तस्य नामानि यानि. कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. हरे कृष्णा. इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.